त्यानं काय घाबरायचं महाराज, जंगलात जंगली जनावर असणारच, त्याला घाबरलो तर उपाशी मारायची पाळी यायची. एक बाई आपल्या मुलाला घेऊन अक्कलकोटला आली. हा मुलगा जन्मापासूनच आंधळा होता. ती बाई स्वामींना म्हणाली, महाराज, माझ्या मुलाला जन्मापासून अंधत्व आले. बरेच उपाय केले तरी त्याचा काही उपयोग झाला नाही. कितीतरी मंदिरात त्याला घेऊन गेलो, नवस केले, उपास तापास केले, पण काहीच उपयोग झाला नाही. बऱ्याच आशेने आम्ही तुमच्याकडे आलो. तुमची कृपा सदा आमच्यावर राहू दे. आजही भक्तांच्या हाकेला धावून जाणारी आणि पाठीशी सदैव उभी राहणारी एक थोर विभूती म्हणजेच अक्कलकोट निवासी. गेली 6 वर्ष आता सार्वजनिक गणेश मंडळ स्थापन केलं. आता आम्ही सकाळच्या स्टार्ट केलं हा. हे आमचे 6वे वर्स. ह्या वर्ष आम्ही स्वामी समर्थाचो देखाव साकार केल्लो आहात. आमकां ऑल आर्ट्स अँड कल्चर फर्स्ट प्राइज मेळलेले आहा गोव्यासून. हो जे आम्ही देखाव केलो तो सगळं इको फ्रेंडली, कसलेच प्लास्टिक किंवा बाकीचे कसलेच यूज केले ना. बांबू, माडाची झावळ म्हणजे चुट्टा आणि जितके जे मेळटात ते सगळे नैसर्गिक अशी केल्ले आहा. म्हणजे तो स्वामी समर्थ जो अक्कलकोटा प्रगट झालो तो प्रगट देखाव आम्ही तयार केलो आहा. लाकूड तोड्याचे जो त्या अक्कलकोटाक वयता आणि ते जे सगळ्या लोकांक दिसून जो प्रसार करता, जे भक्तीचो मार्ग दाखयता, ते वडाचे झाडां ते आम्ही सारखे प्रत्यक्ष वडाचे झाड साकार केल्ले आहा. दुसरो म्हटल्यार हो गणपती, आणि हो आमकां अंदूच्या वर्साचो फर्स्ट प्राइज मेळ्ळे आहा. ते आमच्या टीमचे सगळ्यांचे आभार मानता.